नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत बटाटा वडा ही रेसिपी। मित्रांनो, आपण सगळेच या लॉकडाऊनच्या काळामध्ये बटाटा वडापाव खायचं खूप मिस करत असणार, कारण सध्या बऱ्याच ठिकाणी वडापाव मिळणं हे खूप कठीण झालेलं आहे। तर मित्रांनो, म्हणूनच आम्ही खादाडच्या प्रेक्षकांसाठी खास घेऊन आलो आहोत बटाटा वडापावची रेसिपी, आणि ही बनवायला एकदम साधी सोपी आहे। तर मित्रांनो, ती कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग मित्रांनो, आपण सुरुवातीला साहित्य बघूया। इथे आपण घेतलं आहे 1 वाटी आलं, 1 वाटी लसूण, अर्धी वाटी कढीपत्ता आणि साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या। आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत। नंतर इथे आपण घेतले आहेत 7 ते 8 बटाटे मध्यम आकाराचे, ते आपल्याला उकळून घ्यायचे आहेत मीठ टाकून। तर आता मित्रांनो, आपण बटाटा वड्याचं बॅटर बनवण्यासाठीचं साहित्य बघूया। इथे आपण घेतले आहेत 10 चमचे बेसन, नंतर अर्धा चमचा ओवा, थोडीशी हळद, चिमूटभर खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ। चला तर मग मित्रांनो, आपण सुरुवातीला बटाटा वड्यामधील भाजी बनवून घेऊया। त्यासाठी आपण गॅस पेटवून त्यावर पातेलं ठेवून त्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे। तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकायची 1 चमचाभर। मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण 1 चमचाभर जिरं ॲड करायचं। त्यानंतर थोडीशी उडीद डाळ। हे सर्व व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये आपण जो क्रश बनवलेला आहे आलं लसूण मिरचीचा, तो यामध्ये ॲड करायचा। साधारण 1 वाटी आपण तो क्रश घेतला आहे। नंतर इथे कांदा ऑप्शनल आहे मित्रांनो। इथे आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, आणि नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करायची। हळद ॲड करून झाली की त्यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ ॲड करणार आहोत। पुन्हा आपण मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं। नंतर त्यामध्ये आपण शिजवलेले बटाटे व्यवस्थित कुस्करून त्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत, आणि या बटाट्यांना तो मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे। मित्रांनो, बटाटा वड्याची चव ही त्यामधल्या भाजीवरच डिपेंड असते। आता बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला की त्यामध्ये तुम्ही इथे अर्धा लिंबू नक्की ॲड करून बघा, त्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते। आणि नंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत। कोथिंबीर ॲड केली की मित्रांनो गॅस बंद करा, कारण बटाटा ऑलरेडी शिजला असल्यामुळे आपल्याला ते जास्त शिजवावं लागणार नाही। आता आपल्याला हवे त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता आम्ही मध्यम आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत। आता आपण बटाटा वड्यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया। त्यासाठी आपण घेतले आहेत 10 चमचे चण्याचं पीठ, नंतर खायचा सोडा ऑप्शनल आहे, हळद आणि मीठ आणि थोडासा ओवा आपण हातावर मळून तो त्यामध्ये ॲड करायचा आहे। मित्रांनो, ओव्यामुळे पण त्याला एक छान चव येते। आणि नंतर आपण थोडं पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। मित्रांनो, तुम्ही जेवढं जास्त पीठ फेटाल तेवढंच ते खुसखुशीत होतं। नंतर आपण जे वडे बनवले होते मध्यम आकाराचे, ते या पिठामध्ये घोळवून तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे। ती जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही। नंतर एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं। तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जे बनवलेले बटाटा वड्याचे गोळे आहेत ते या पिठामध्ये घोळवून आपण छान खरपूस तळून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही अगदी त्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। मित्रांनो, वडापाव बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, आणि तुमच्या पण तोंडाला पाणी नक्की सुटलेलं असेल अशी मी आशा करतो। तर येत्या रविवारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आपल्या कुटुंबातील सर्व मेंबर्सना हे वडापाव तुम्ही खायला घाला, आणि ते कसे झाले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तर मित्रांनो, वडापाव आला की वड्याबरोबर आपल्याला चटणीही लागतेच, तर त्यासाठी हे आम्ही दाखवलेली चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। जो वडा बनवताना उरलेला चुरा असतो तो तुम्ही इथे घ्यायचा आहे। नंतर इथे 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत। चवीनुसार तुम्हाला लाल तिखट आणि मीठ यामध्ये ॲड करायचं, आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही फिरून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आणि वडापाव आणि चटणी कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी नक्की घेऊनच जाऊ। धन्यवाद।